हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी ऋषाली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी आत्ता वाजले सकाळचे 10 आणि आता आमचा अजून नाश्ता वगैरे सगळं बाकी आहे. कारण संस्कृतीचे सध्या रमदानच्या सुट्ट्या चालू आहेत आणि संस्कृती काही लवकर उठत नाही, त्याच्यामुळे आमच्या नाश्त्याला हल्ली खूप लेट होतो. आम्ही दोघीच असतो नाश्ता करायला आणि दोघी पण वेगवेगळा नाश्ता करणार. त्याच्यापेक्षा मी थोडा वेळ थांबते तिच्यासाठी, तिला उठवते आणि आंघोळी वगैरे ती सगळं नंतर करते. पहिले तिला नाश्ता देते खायला ब्रश करून वगैरे. तर हल्ली ना आता टेम्परेचर हळूहळू वाढायला सुरुवात झाली आहे, कारण आता मार्च संपला आहे ऑलमोस्ट. आणि आपले जे गुजराती बांधव आहेत त्यांचं सध्या नवरात्रीचं चालू आहे सण. आणि माझी मैत्रीण आहे एक भूमी म्हणून गुजराती, तर तिचं उपवास चालू आहे तिचे नवरात्रीचे. आणि तिच्याकडे आज कन्यापूजनाचा कार्यक्रम आहे. तर मी आता संस्कृतीला थोड्या वेळाने तिच्याकडे घेऊन जाणार आहे. तिने पूर्ण त्यांचं ते त्यांचं कन्यापूजन करून त्यांना जेवायला वगैरे देणार आहे ती. तर त्यांच्याबरोबर आम्ही पण जेवायला जाणार आहोत, कारण तिने मला पण बोलवलं आहे जेवायला संस्कृतीसोबत. तर मग आज जेवणाला सुट्टी आहे, म्हणजे जेवण बनवायला सुट्टी आहे, जेवायला तुम्ही जाणार आहे. तर बघूया तिकडे तुम्हाला सगळं बघायला मिळेल कसा प्रोग्राम होणार आहे वगैरे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर चॅनलवर नवीन असाल अजूनसुद्धा तर सबस्क्राईब करायला विसरू नका, प्लीज सबस्क्राईब करा. तर आता आम्ही दोघीजणी नाश्ता करणार आहोत. मी उपमा बनवला आहे नाश्त्याला, जसं की मी सांगितलं. तर आता आम्ही दोघीजणी नाश्ता करतो आणि मग मी तुमच्याशी बोलते. तर इथे आमचा उपमा तयार आहे आणि आता आम्ही दोघी मिळून मस्तपैकी उपम्यावरती ताव मारणार आहोत, कारण खूप भूक लागली आहे आम्हाला दोघींनाही. कारण संस्कृती उशिरा उठली आज आणि मी पण थोडं शूट वगैरे करत होते, त्याच्यामुळे थोडा लेट झाला नाश्ता करायला. पण मस्त उपमा छान झाला होता. आम्ही दोघींनी एन्जॉय करत खाल्ला, मस्त गप्पा मारत होतो आम्ही. संस्कृतीला एक तर बोलायला खूप लागतं, ती बोलते खूप आणि खाते कमी. पण छान झाला होता खरोखर उपमा आणि मला आवडतोच उपमा खायला. तर अजित नसतात सकाळी आमच्याबरोबर नाश्ता करायला. नॉर्मली ते ऑफिसमध्येच नाश्ता करतात. खूप रेअरली ते जेव्हा सेकंड शिफ्ट वगैरे असेल तेव्हाच नाश्त्याला आमच्यासोबत असतात. पण आम्ही जेव्हा एकत्र असतो तेव्हा तिघं मस्त एकत्र बसूनच नाश्ता करतो आणि छान गप्पा मारत वगैरे आमचा नाश्ता होतो. तर आता आमचं ब्रेकफास्ट वगैरे करून झालेलं आहे आणि आज माझ्याकडे थोडा वेळ आहे, कारण संस्कृतीची आंघोळ वगैरे पण झालेली आहे. तरी अजून थोडा वेळ आहे, कारण आज स्वयंपाक करायचा नाही आहे, स्वयंपाकाला सुट्टी आहे. तर थोडा वेळ आहे माझ्याकडे. तर आज म्हटलं का सोलकढी बनवूया. जेवणानंतर जेव्हा सोलकढी पितो तर सोलकढीची मजाच वेगळी असते. ती पित्तनाशक असते आणि मला थोडा पित्ताचा त्रास होतो नेहमी. आणि आता गरमी वाढायला लागली आहे, तर ह्या गरमीच्या सीझनमध्ये सोलकढी पिणं आपल्या शरीरासाठी चांगलं असतं. तर आज मी म्हटलं की सोलकढी करूया. तर तुम्हाला त्याची रेसिपी दाखवणार आहे मी आता. तर चला तर मग बनवूया सोलकढी. तर सोलकढीसाठी मी एक अख्खा नारळाचा किस काढून घेतला आहे पहिले. आणि त्याला मी आता गरम पाण्यामध्ये थोड्या वेळ असं भिजत ठेवणार आहे, जेणेकरून त्याच्यातून जास्तीत जास्त नारळाचं दूध निघेल आणि छान त्याच्यामुळे दूध जाड येतं. तर मग मी आता त्याच्यामध्ये गरम पाणी घालून घेणार आहे. जास्त उकळवायचं नाही पाणी, जस्ट थोडंसं गरम पाणी करून घेतलं आणि ते थोडंसं असं सेट करण्यासाठी 10-15 मिनटं ठेवलं तरी पण छान दूध निघतं त्याच्यातून. तर मी आता त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे गरम थोडंसं, आणि थोडंसं पहिले बाजूला ठेवून देणार आहे आणि मग थोड्या वेळाने मग त्याला ग्राइंड करून घेणार आहे. आणि आता मी आगळ काढून घेणार आहे कोकमची. त्याच्यासाठी आपल्याला कोकम लागणार आहे. तर मी साधारण 12 ते 15 कोकम घेतल्या त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये पण मी थोडं गरम पाणी घालून ठेवणार आहे, एक 5-10 मिनटं, जास्त नाही, कारण त्याला आपण उकळवणार पण आहोत. म्हणजे थोडं गरम करून त्याची आगळ काढून घेणार आहोत. म्हणून मग मी जास्त नाही 5-1 मिनटं ठेवणार आहे फक्त गरम पाण्यामध्ये घालून, आणि मग त्याची आगळ काढणार आहे. तर आता ह्याच्यात मी पाणी घातलेलं आहे गरम, आणि एक 5-1 मिनटं ठेवून मग आता त्याची मी आगळ काढून घेईन. तर आता मी आगळ काढायला स्लो गॅसवरती ठेवलेलं आहे भांडं, आणि त्याला छान उकळ येऊन द्यायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता छान उकळ आलं आहे त्याला. आणि मी चमच्याने सुद्धा त्याला थोडं मॅश करून घेते, जेणेकरून तो ते जास्तीत जास्त आगळ निघेल आपली, आणि थोडं जाड आगळ निघेल. आणि तुम्ही इथे बघू शकता आपली आगळ ऑलमोस्ट तयार झालेली आहे.
आणि आता ह्याला मी थंड करून घेणार आहे आणि गाळून घेणार आहे छान. तर आता मी गॅसवरनं काढलेलं आहे, पण अजून गरम आहे आगळ. तर मी हाताने म्हणजे चमच्याने थोडं हे मॅश करून घेते कोकम, जेणेकरून त्याचं सगळं रस जो आहे कोकमचा तो त्या पाण्यामध्ये उतरेल आणि आपल्याला थोडं आंबटसर असं सोलकढीमध्ये घालता येईल आगळ व्यवस्थित त्याच्यासाठी. तर आता मी आगळ गाळून घेते ह्याच्यामध्ये आणि छान पिंक कलर आला आहे ह्याला तुम्ही बघू शकता. आगळ खूप छान बनली आहे आणि ह्याला मी थोडंसं अजून मॅश करून घेणार आहे. तर आता आपली आगळ काढून झालेली आहे आणि मी आता पहिले नारळाचं दूध काढून घेणार आहे. तर आता मी ह्याच्यामध्ये जे गरम पाणी घालून ठेवलं होतं ते ग्राइंड करून घेतलेलं आहे आणि आता दूध काढून घेऊया आपण. इथे रुमालामध्ये मी संस्कृती मला मदत करते रुमाल पकडायला, जसं की तुम्ही बघू शकता. आणि आता मी रुमालामध्ये हे सगळं ओतून ह्याची चांगलं दूध काढून घेणार आहे. आणि हे तुम्ही दुसऱ्यांदा पण ग्राइंड करून घेऊ शकता. एकदा ह्याचा जो चोथा निघेल आता त्यात परत एकदा गरम पाणी घालून अजून एखाद वेळेला करू शकता. कारण 2 वेळा त्याच्यातून काढलं तरी पण दूध चांगलं जाड निघतं. तर ते अजून मी एकदा ग्राइंड करून घेणार आणि परत एकदा गाळून घेणार आहे. तर आता दूध काढून झालेलं आहे. नारळाचं दूध तयार आहे. अशी साधारण कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. आणि आता मी ह्याच्यामध्ये जी आपण आगळ काढली होती ती ओतते आणि पूर्ण आगळ सगळी ओतली आहे मी, कारण तेवढी लागणारच आहे आपल्याला त्याच्यासाठी. आणि आता आपण बाकीचे इन्ग्रेडियंट्स जे आहेत ते ॲड करणार आहोत. तर मी सगळ्यात पहिले घातली आहे लसूण मी बारीक करून ठेवली होती. त्याच्यामध्ये साधारण 3-4 पाकळ्या घेतल्या होत्या मी त्याच्यासाठी. आणि त्याच्यानंतर मी काळं मीठ घातलं आहे थोडंसं, इथे सेंधव मीठ. आणि त्याच्यानंतर आपलं नॉर्मल मीठ मी थोडंसं अजून ॲड करणार आहे त्याच्यामध्ये, कारण ह्याच्यामध्ये थोडासा खारटपणा कमी असतो म्हणून नॉर्मल मीठ पण मी घातलं आहे थोडंसं. त्याच्यानंतर एक मिरची मी मधून स्लिट करून घेणार आहे त्याला आणि टाकणार आहे त्याच्यामध्ये, जेणेकरून त्याचा तिखटपणा त्याच्यामध्ये उतरतो छान. कारण थोडीशी तिखट छान लागते. तुम्ही ठेचा करून पण घालू शकता, पण मग ते जास्त हे होतं, तिखट होतं. आणि 1 चमचा जिरेपूड घातली आहे मी. आणि आता त्याला मी चांगलं हलवून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर मी कोथिंबीर पण घालते याच्यामध्ये थोडीशी. कोथिंबीरचा फ्लेवर पण खूप छान लागतो. मला पर्सनली कोथिंबीर खूप जास्त घातलेलीच आवडते, तर मी कोथिंबीर भरपूर घातली आहे. आणि आता हे सगळं मी हलवून घेणार आहे. आणि हे मी थोडा वेळ आता बाहेरच ठेवणार आहे, कारण थोडंसं गरम आहे अजून हे सगळं. थंड करायला मी नंतर ठेवणार गाळून घेऊन वगैरे. पण आधी हे सगळं जे आपण जे ह्याच्यामध्ये इन्ग्रेडियंट्स टाकलेत ते सगळे त्याच्यामध्ये सोलकढीमध्ये चांगले उतरण्यासाठी आधी हे मी असंच्या असंच थोड्या वेळ बाहेरच ठेवणार आहे सेट होण्यासाठी. आणि आता साधारण 20-25 मिनटं झालेली आहेत, म्हणून मी आता हे सगळं गाळून घेणार आहे ह्याच्यामध्ये. सगळं गाळून घेतल्यानंतर मग मी त्याला फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे थोडंसं, कारण सोलकढी थोडीशी थंडगारच चांगली लागते प्यायला. तर मग मी हे सगळं गाळून झालं की मग त्याला फ्रीजमध्ये ठेवणार. तर आता इथे मी सगळं गाळून घेतलेलं आहे आणि आता मी फ्रीजमध्ये ठेवते हे. आणि नंतर मग संस्कृतीला आपण टेस्ट करायला देऊया की कसं झालं आहे ते. केस काय अशी केलेत सगळी? खेळून खेळून एवढ्या कशाला मारायच्या केस सगळी खराब करेपर्यंत? मस्त. तर माझी तयारी करून झालेली आहे आणि आता मी संस्कृतीला तयार करते. संस्कृतीचे केस खूप जास्त वाढलेत आता. विचार करते की थोडेसे खालून केस कट करूया, कारण खालून असं शेपटीसारखं तयार झालं आहे तिचं लिटरली. तर थोडेसे खालून कट करण्याचा विचार चालला आहे माझा. तर आता बघूया, तिला घेऊन जायला लागेल हेअर कट करण्यासाठी. आणि संस्कृतीला मी जशी तयारी करते तशीच तिला पण तयार व्हायचं असतं नेहमी.
लिपस्टिक लाव, पावडर लाव, सगळं करायचं असतं तिला. पण लिपस्टिक लावायला खूप आवडते तिला. मी एरवी लावत नाही, पण कधीतरी मग असा प्रोग्राम वगैरे असला तर देते तिला लावून थोडीशी लिपस्टिक वगैरे. पण तिला भारी हौस आहे नटायची आणि तयार व्हायची. तर आता आम्ही दोघीजणी रेडी आहोत जाण्यासाठी. रेडी. तर आता निघतो आम्ही. आमची तयारी झालेली आहे आणि तिने बोलवलं आहे, तो वेळ पण झालेला आहे निघण्यासाठी. तर आता आम्ही निघतो. एक 10 मिनटात पोचू आम्ही तिच्या घरी आणि मग मी तुमच्याशी बोलते. चला तर मग जाऊया. तर आता आम्ही आलो आहे आमच्या जुन्या घराजवळ आणि संस्कृतीला खूप घाई झाली आहे यशवीला भेटायची. तुम्ही बघू शकता कशी पळते पुढे पुढे. नुसती चल लवकर करत होती. आणि आता आम्ही आलो आहे इथे. हेलो मायरा, से हाय. से हाय. हम किधर हाई करो बेटा, जो तो फोटो करेंगे. हाई करो. हाय. हाँ, हाथ ऊपर करो. हाँ. तर सगळ्यांची पहिले जेवणाची वेळ झाली होती मुलांची, म्हणून मग पहिले तिने आधी सगळ्यांना जेवण घातलं. सगळ्यांना जेवण वाढलं आधी आणि नंतर मग त्यांची पूजा केली. तर इथे सगळेजणी जेवायला बसल्यात. कसं आहे संस्कृती? आमरस एवढी बिझी खाण्यामध्ये बघत पण नाही इकडे. ॲक्च्युली पूजेसाठी 9 मुली हव्या होत्या, पण इथे आम्ही जास्त कोणाला ओळखत नाही. जेवढ्यांना ओळखतो त्याच्यामध्ये एक 5 मुली मिळाल्या आणि एक मुलगा होता. त्यांना त्यांची पूजा केली तिने. इथे इंडियामध्ये तर आपल्याला मुली खूप पटकन मिळून जातात आणि आपण कोणालाही बोलवलं ओळख नसली तरी पण येतात. पण इथे तो प्रॉब्लेम होतो, आपण कोणालाही बोलवू शकत नाही इथे. त्याच्यामुळे जसं होईल तसं मिळेल त्याच्यामध्ये ॲडजस्ट करून घ्यावंच लागतं. तर आता आम्ही घरी आलो आहे आणि खूप छान झालं कन्यापूजन किंवा जेवण पण खूप छान झालं होतं. एरवी पण ती स्वयंपाक छानच करते, पण आज पूजेचं जेवण होतं तर अजून स्वादिष्ट होतं. आणि आता आम्हाला खूप झोप येते आहे कारण खूप जेवण छान झालं आणि जेवलो आणि आता झोपावंच वाटतं आहे. तर आम्ही आता थोड्या वेळ आराम करणार. आणि छान झालं, प्रोग्राम मस्त होता. आम्ही खूप जवळजवळ दीड महिन्यानंतर भेटलो आम्ही, कारण ती एमर्जन्सीमध्ये गेली होती भूमी इंडियामध्ये, त्याच्यामुळे आम्ही भेटू शकलो नाही. आणि आता एवढ्या दिवसांनी भेटलो, मग खूप गप्पा मारल्या, खूप बोलणं वगैरे खूप झालं. आणि त्या गडबडीत मी शूट करायला पण विसरून गेले. ॲक्च्युली जेवणानंतर मी शूटच केलं नाही कारण आम्ही गप्पा मारत बसलो आवरलं. आणि
आणि आत्ता आम्ही आलो म्हणजे 2 वाजता जवळजवळ प्रोग्राम झाला आणि आता 4 वाजता आहेत. आम्हाला यायला घरी उशीर झाला कारण आम्ही गप्पा मारत बसलो होतो म्हणून. तर आय होप तुम्ही पण हा व्हिडिओ एन्जॉय केला असेल, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.